तर मित्रांनो, आम्ही आता येऊन पोहोचलो भद्रकाली मंदिरात आणि इथे माझी गणेश जयंती उत्सव पण मोठा साजरा होतो. वहिनी जेवण वाढतायत, नक्की दादांच्या मिसेस. तर इथे महाप्रसादाची तयारी चालू आहे बघा. उद्या पण मोठा असताना हे काय भाजी दोन टोपत उसळ आहे. ही एकच उसळ 200 किलो बघा मित्रांनो. काल 200 किलो तांदूळ लागले आणि आज हे 2 टोपात फक्त उसळच केलेली. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही निघालो माझी गणेश जयंती उत्सवात रेवंडीत. पण आधी आम्ही जातलो मालवणात, तर हॉस्पिटलला जाऊचा आणि मालवणात जाऊन नंतर आम्ही दुपारी रेवंडीत जातलो. तर चला आता निघूया, सृष्टी पण येता. चला. तर मित्रांनो, आम्ही आता येऊन पोहोचलो भद्रकाली मंदिरात आणि इथे माझी गणेश जयंती उत्सव पण मोठा साजरा होतो. 2-3 दिवस योग बघतो पण शक्य होत नव्हता. आणि आमचे मालवणी लाईफचे सर्व आणि त्यांची आई, त्यांचे आता आगमन झालंय. चला. लक्की दादा मालवणी लाईफचे कुठे, जुनाच आहे, नवीन कुठे आहे. चला तर मंदिरात जाऊया. सृष्टी चप्पल वरती घे ना, तिथे काय तीच पण चालतायत हळूहळू. लक्की दादांची आई, बरेच वेळा त्यांनी तुम्ही बघितलं असेल यांना व्हिडिओमध्ये. तर आम्ही पण जाऊया आता मंदिरात आणि आधी दर्शन घेऊया ना का की. सृष्टी पण येते खालून. आता जाऊया मंदिरात आणि आधी दर्शन घेऊया. चला जाऊया ना. सृष्टीने अगरबत्ती वगैरे घेतली आहे आणि आम्ही आता दर्शन घेतोय. वहिनी पण आहेत. आवशीच्या हातचो मालवणी मसालो त्यांच्या सर्व अंकिता वहिनी. चला येत आहे ना. मित्रांनो, आम्ही आता दर्शन घेऊन येलो मंदिरात आणि आता गणपतीच्या दर्शनात जाऊया. तरी बघा इथे रांगोळी पण काढलेली आहे, मस्त अशी रांगोळी. अतुल आचरेकर. गणपतीच्या दर्शनाक ना तिकडे. इथे स्टेज वगैरे बांधलेली आहे. रेवंडीचा राजा. पाया पर खाली पक्का हे पक्का. आपला मित्र प्रकाश कांबळी. नमस्कार. आपला दर्शन वगैरे घेऊन झालंय आणि आता आपण बसायचं इथेच. जेवण वगैरे जायचं, महाप्रसाद वगैरे असं ते स्टेज ते कार्यक्रम असतात रात्रीचे. आज काय विचारूया आपण धकेदार का म्हणून. तर इथे महाप्रसादाची तयारी चालू आहे.
आपला मित्र आहे विकास लंगोटियार, छाया मित्र. प्रकाशचा भाऊ प्रकाश भेटला आता. इथे महाप्रसादाची तयारी जोरदार चालू, रेडी आहे ना, आता चालू आहेत ना. ओके चालेल. काय काय आहे बघ, डाळ बनवलेली भांडी घासणार हो, दाखवूया. हे काय आहे रे, शिरो खास मेनू स्वीट, आणि खाली भाजी वगैरे बनवली आहे. हा काय काय कसली भाजी केला? हा छोले, छोले भटोरे. काका दाखवतोय म्हणतात, थांब. छोले मसालो खाली काका म्हणतात भाजी केला होती, दाखवूया म्हणतात. हा हे बघा, ताट भरलेलो आटो. एवढा रोज लागतं ना? होय ना. आज 4था दिवस, आज 4था दिवस ना. हो काल 3रा, म्हणजे उद्या पण मोठा असताना. हे काय भाजी? दोन टोपात उसळ आहे. ही एकच उसळ 200 किलो. बघा मित्रांनो, काल 200 किलो तांदूळ लागले आणि आज हे 2 टोपात फक्त उसळच केलेली आहे, प्लस भात. 2-3 टोप भात केलेलं होते का तिथे. महाप्रसादाची मोठी तयारी झालेली आहे. उद्या ह्याच्यापेक्षा असत ना, शेवटच्या दिवशी. हे कोण? म्हणजे इथलेच कांबळे कुटुंबियातले. हे शेडगे काका, तिंका दाखवलं. मित्रांनो समोसा दिल्याने, समोसा खातोय मित्रांनी दिल्या विकासने. आधी समोसा खाऊन घेतो, जेवणाक अजून वेळा. मित्रांनो जेवक अजून वेळा प्रसादाचं, त्यामुळे आम्ही आता प्रसाद घेतो घरी नेऊसाठी. ते दुकान पण असत आहे बघा, खेळणी पण असत आणि प्रसाद पण असत. आता आम्ही आधी प्रसाद घेऊया. घे बघूया काहीतरी खाजात घे. 50 रुपये घ्या घे, बारीक वाला खायचा घ्यायचं द्या. सगळा 50 रुपये. खाजा घेतो आम्ही, खाजा मालवणी खाजा 50 रुपये पाव किलो, म्हणजे 200 रुपये किलो. काकानू हे काका आमच्याच काकांचा दुकान. आरती चालू होईल. मित्रांनो आरती घेण्यासाठी ही लाईन लागली आहे. म्हणजे थोडा वेळ सगळ्यांना आरती घ्यायला देणार. गणेश भक्तांचे भद्रकाली देवस्थान कमिटीतर्फे आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपल्या रेवंडी गावासाठी आणि एक महत्वाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आम्ही नेहमीच सांगत असतो की या रेवंडी गावानं गणपती बाप्पा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती गणपती बाप्पा हे गजानना श्री गणनाय
प्रतापी गुरुराज पावे, जयाचा प्रतापी गुरुराज पावे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. उडाला उडाला कपितो माते की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. लोकमान्य टिळकांचा विजय असो. ओम पार्वतीपते हर हर महादेव, महादेव, महादेव. यावर रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान की जय. रेवंडीच्या राजांचा विजय असो. ग्रामस्थांना विनंती आहे की ज्यांना नैवेद्य दाखवायचं असेल त्यांनी कृपया एका ओळीने उभे राहा. भक्तगणांनी या महाप्रसादाचा आपण लाभ घ्यायचा. या बाजूला महाप्रसादासाठी लाईन लागली आहे बघा. इथे ताट घ्यायचं आणि तिकडे जाऊन बसायचं. बघा इथे महाप्रसाद बनवलेला आणि इथे ही लाईन लागली. इथे तिकडून लाईन आहे. इथे नंतर घ्यायचं आणि यायचं. पहिले जेवण वाढतायत टक्के दादांच्या मिसेस. सोनू मोनू गावात आधीच लाईन लावल्याने गावाच्या बाहेरच्या लांबच ठेवला. चल लाईनीच राहतो. ज्याला जिथे जागा भेटेल तिथे जेवायला बसताय. तिकडे मंडपातून जेवणाची सोय आहे. तिथे जास्त कोण जात नाही, इथेच बसताय. ते पण फुल झालंय मंडप. आम्ही पण आता सृष्टी बसले, पण आता इथे बसतो.
सनी सरे म प म रे म मणि मणि म रे आ तर मित्रांनो, आम्ही आता आरती वगैरे करून महाप्रसाद घेऊन आता घरी निघालो. भरपूर ऊन पण आहे. तर चला आता निघूया घरी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.